नमस्कार मित्रांनो, मी महेश जाधव. स्वागत आहे आपल्या मराठी उद्योजक यूट्यूब चॅनलवर. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण असा एक व्यवसाय पाहणार आहोत ज्यामध्ये आपण खूप कमी पैसे गुंतवणूक करून बिझनेस करू शकता. तर हा बिझनेस आहे आपण LED बल्ब मॅन्युफॅक्चर करण्याचा बिझनेस आहे, जो की आपण कमीत कमी पैशात कसा बिझनेस करू शकतो या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला सांगितली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, साधा सरळ सोपा व्यवसाय आहे. यामध्ये आपण कोणताही व्यवसाय करू शकतो. आपण घरामध्ये किंवा कुठेही हा व्यवसाय करू शकतो व व्यवसाय करायला लागण्यासाठी रॉ मटेरियल तुम्हाला घरपोच सुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो, हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला गुंतवणूक असे 3 प्रकारे प्लॅन आहेत आपल्याजवळ. DOB बिझनेस किट 2500 रुपये, बिझनेस किट 10,000 रुपये आणि डायमंड किट 17,500 रुपये. यामध्ये तुम्हाला कोणत्या किटमध्ये कोणते बेनिफिट मिळेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आपण DOB बिझनेस किट हे जाणून घेऊया, ज्याची किंमत आहे 25 रुपये. त्यामध्ये आपल्याला टक्के फिटिंग पिक्चर भेटेल, त्यानंतर आपल्याला पंचिंग मशीन भेटेल आणि त्यानंतर आपल्याला 9 वॅटची PP रॉ मटेरियल जी 50 पीसचे अवेलेबल आहे. त्यानंतर 60 वॅटचे सोल्डरिंग मशीन आणि सोल्डरिंग वायर 50 GRM आणि सोल्डरिंग पेस्ट भेटेल. त्यानंतर आपल्याला हीट कंपोनंट्स भेटेल. त्यामध्ये आपण 50 LED आपण यात मॅन्युफॅक्चर करू शकता. त्याची किंमत. तर मित्रांनो, आता आपण बिझनेस किटविषयी जाणून घेऊ, ज्याची किंमत आहे मिनिमम 10,000 रुपये. तर 10,000 रुपयेमध्ये आपल्याला टक्के फिटिंग पिक्चर मशीन भेटेल. त्यानंतर आपल्याला पंचिंग मशीन, त्यानंतर 9 वॅटचे रॉ मटेरियल ज्याची क्वांटिटी आहे 100 पीस. त्यानंतर आपल्याला 60 वॅटचे सोल्डरिंग मशीन, त्यानंतर सोल्डरिंग जो वायर आहे तो भेटेल. त्यानंतर सोल्डरिंग पेस्ट आणि हीट कंपोनंट्स गम भेटेल. आणि त्यानंतर आपल्याला स्क्रू किंवा त्यानंतर आपल्याला फ्यूज कंपोनंट छोटे मोठे यामध्ये आपल्याला 10,000 रुपयामध्ये हे सर्व साहित्य भेटणार आहे. यामध्ये आपण 100 LED मॅन्युफॅक्चर करू शकता, तेही आरामात. त्यानंतर आपल्याला बॉक्स वगैरे याच्यामध्येच आपल्याला ॲड होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण 10,000ची किट मागू शकता. त्यानंतर आहे डायमंड किट. तर डायमंड किटमध्ये आपण एवढ्या प्रकारे जो कंपोनंट्स आहेत ते मागू शकतात. तर एक कंपोनंटविषयी आपण मित्रांनो, डायमंड किटची किंमत आहे 17,500. यामध्ये तुम्हाला भरपूर साहित्य मिळून जातील. त्यामध्ये आपल्याला कलर LED, नॉर्मल LED, वॅट साईज आपल्याला भेटून जाईल. तर यामध्ये आपल्याला टक्के फिटिंग मशीन भेटेल. त्यानंतर आपल्याला डाय 3 ते 9, 9 ते 12, 12 ते 20 अशा प्रकारे डाय भेटेल. त्यानंतर आपल्याला पंचिंग मशीन भेटेल आणि त्यानंतर 9 वॅटचे ॲल्युमिनियम रॉ मटेरियल 3 in 1 कलर किंवा नॉर्मल LEDमध्ये 100 पीस आपल्याला भेटेल. त्यामध्ये आपण 9 वॅटची IC क्वालिटी रॉ मटेरियल ज्याची 100 क्वांटिटी आहे. त्यानंतर आपल्याला 9 वॅट PP रॉ मटेरियल 50 पीस भेटेल. त्यानंतर आपल्याला 12 वॅट AC/DC क्वालिटीमध्ये आपल्याला 10 पीस आपल्याला भेटून जाईल. तर त्यानंतर हीट कंपोनंट 100 ब्लफची आपल्याला क्वांटिटी भेटेल. त्यानंतर आपल्याला 100 वॅटची स्क्रूइंग मशीन भेटेल, ज्यामध्ये आपण स्क्रू मशीनद्वारे फिट करू शकता. तर 10 वॅटची स्क्रूइंग मशीन आणि त्यानंतर आपल्याला 2 प्रकारची स्क्रूइंग मशीन आपल्याला भेटेल, एक 60 वॅट आणि एक 10 वॅट. त्यानंतर आपल्याला सोल्डरिंग वायर 250 ग्रॅम भेटेल. सोल्डरिंग गम भेटेल. त्यानंतर आपल्याला सोल्डरिंग पेस्ट 2 पीस भेटेल. त्यानंतर स्क्रू ड्रायव्हर मशीन. त्यानंतर आपल्याला स्क्रू पॅकेट भेटेल, ज्यामध्ये आपल्याला 10,000 क्वांटिटी स्क्रू भेटून जातील. त्यानंतर आपल्याला हॉट गन मशीन भेटेल, ज्यामध्ये आपण एअर गनचाही उपयोग करू शकता हॉट. त्यानंतर आपल्याला पॅकिंगमध्ये 1 kg 10 in 1 आपल्याला पॅकेट भेटेल. त्यानंतर आपल्याला कटर, टेस्टर आणि टेस्टर भाटे या प्रकारे साहित्य आपल्याला 17,500च्या किटमध्ये भेटून जाईल. तर अशा प्रकारे आपण. तर मित्रांनो, ज्यामुळे आपल्याला 2,500च्या पॅकेजमध्ये किट भेटत होती, त्यानंतर 10,000 दोन्ही मिळून आपल्याला तिन्हीचे यामध्ये आपल्याला 17,500च्या किटमध्ये डायमंड किटमध्ये दोन्ही किटचे मटेरियल भेटेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये कलर ही LED किंवा DC चार्जिंगवरची LED यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, जेव्हा आपण सुरुवातीला किट मागवतो त्यावेळेस आपल्याला 17,500, 10,000 अशा प्रकारे किट मागवावे लागते. त्यानंतर आपल्यापाशी जेव्हा टूल्स उपलब्ध होतील त्यानंतर आपण लागणारे जे रॉ मटेरियल आहे अत्यंत कमी दरात मिळू शकतात. तर अशा प्रकारे चॅट पाहू शकता की आपल्याला जर 5 वॅट मॅन्युफॅक्चर करायचे त्याचे आपल्याला रॉ मटेरियल 33.20 रुपयाला भेटेल आणि बॉक्स प्राईस आपल्याला 1.90 रुपये भेटेल. अशा प्रकारे आपण पुन्हा रॉ मटेरियल मागू शकता. आपल्या ज्यावेळेस टूल उपलब्ध होतील त्यानंतर आपण अशा प्रकारे वॅट वाईज मटेरियल मागू शकता. आपल्याला कोणत्या वॅट बल्बाची डिमांड आहे अशा प्रकारे इथून मटेरियल मागू शकता. पाहू शकता मिनिमम एखादी आपण जर 9 वॅटचा बल्ब मॅन्युफॅक्चर करणार असेल तर आपल्याला 34 रुपये एवढी कॉस्ट पडेल. बॉक्स सहित आपल्याला 36 रुपये पडेल. तर यानंतर आपण 100 रुपयाला आरामशीर हा बल्ब विकू शकता. तर पाहू शकता की 35 रुपयाला मॅन्युफॅक्चर केल्याच्यानंतर आपल्याला या बॉक्समध्ये मिनिमम आपल्याला 65 रुपये एवढा मार्जिन आपल्याला भेटून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे LED बल्ब मॅन्युफॅक्चर ही एवढ्या प्रकारचे मटेरियल आपल्याला त्यामध्ये भेटून जाईल. अशा प्रकारे पाहू शकता की कॅप, बॉडी मधले किट, त्यानंतर LED अशा प्रकारे मटेरियल भेटू शकते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाहिले की 3 किटद्वारे आपण डायमंड किट, बिझनेस किट आणि नॉर्मल किट 3 किट पाहिलं. तर यामध्ये जो आपण मटेरियल घेतो, यामध्ये आपण मटेरियल घेतल्याच्यानंतर कशाप्रकारे मॅन्युफॅक्चर करू शकतो यासंबंधी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, कशाप्रकारे आपण LED मॅन्युफॅक्चर करू शकता. तर मित्रांनो, या प्रकारे संपूर्ण लागणारे साहित्य याची सर्व माहिती व कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिला आहे आणि स्क्रीनवर पाहू शकता की या नंबरद्वारे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आपणाला कॅश ऑन डिलिव्हरी आणि ऑनलाईन पेमेंट दोन्ही ऑप्शन उपलब्ध आहेत. आपण जेव्हा कॅश ऑन डिलिव्हरी करतो त्यावेळेस आपल्याला 1000 रुपये एक्स्ट्रा पे करावे लागेल. त्यानंतर आल्यानंतर माल आपल्याला राहिलेले पेमेंट कंप्लीट करायचे आहे. यामध्ये आपण ऑनलाईन माल मागवू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक PDF ची लिंक दिली आहे. तो PDF डाउनलोड करून अशा प्रकारे आपण कंपनीचे सविस्तर PDF वगैरे वाचून त्यानंतर आपल्याला सविस्तर बिझनेस किटविषयी माहिती आहे. त्यानंतर आपण इथं मटेरियलविषयी समती माहिती, त्यानंतर कंपनीचे डिटेल्स, त्यानंतर आपल्याला कंपनीचे टर्म्स अँड कंडिशन आणि त्यानंतर कंपनीचे योग्य ते डॉक्युमेंट मी समजा PDF तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन दिली आहे, डाउनलोड करून अवश्य आपण वाचू शकता. तर मित्रांनो, यामध्ये जे आपण डायमंड किट पाहिलं, या डायमंड किटची मी ऑर्डर देणार आहे. यानंतर जो रॉ मटेरियल येईल त्याचा मी सेपरेट अनबॉक्सिंग व्हिडिओ बनवणार आहे, जो की आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण की आपल्या चॅनलवर असेच नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक व्हिडिओ पाहू शकता की आपण कशा प्रकारे LED मॅन्युफॅक्चर बनवण्याचं काम करत आहे. तर व्हिडिओ अवश्य पहा. నిలబెట్టి ఇంకా నిలబెట్టి బల్బు